नमस्कार, मी विजय ठोंबरे, आपण पाहत आहात वज्रधारी न्यूज। विटा नगरपालिकेचे 3 कर्मचारी कोरोना बाधित। नुकतीच विटा प्राथमिक आरोग्य केंद्रातील एक सिस्टर कोरोना बाधित असल्याचे समोर आले आहे। या बातमीला अजून 10 मिनिटं होत आहेत, तोवर विटा नगरपालिकेचे 3 कर्मचारी कोरोना बाधित असल्याची माहिती डॉक्टर अविनाश लोखंडे यांनी दिली। विट्यात कोरोना हातपाय पसरताना दिसत आहे। प्राथमिक आरोग्य केंद्रात काम करणारी सिस्टर बाधित आली, तोवर विटा नगरपालिकेचे 3 कर्मचारीही बाधित असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे। विटे शहरात सदर सिस्टरमुळे अजून कुणाला संसर्ग झालाय का, अजून कुणी बाधित आहे का, याची भीती लोकांच्यात निर्माण होऊ शकते। निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत रहा वज्रधारी न्यूज। धन्यवाद। ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट्स, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ॲक्शन्स इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल। देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत।